रामचंद्र दिवाकराव म्हणजे चंद्र आणि सूर्य असेपर्यंत सत्य आणि स्वच्छ आणि ते सत्य जे आहे सूर्यप्रकाश एवढे सत्य आहे. मग जर ते सत्य आहे तर ती कुणाची कोण? कोणाची कोण? राहणारी कुठं? तिच्या जन्मदात्या पित्याचं नाव. अरे राजघराण्यात जन्म आहे. राजघराण्यात जन्म आहे. राजघराण्यात त्याचा जन्म झाला हिमालयाच्या पायथ्याशी. हिमालयाच्या पायथ्याशी निर्माल्य देश आहे. हा आणि त्या निर्माल्य देशाचा राजा निर्माल्य त्याची सुकन्या वा देवर्षी हिमालयाच्या पायथ्याशी निर्माल्य देश आहे. हो आणि निर्माल्य देशाधिपती राजा निर्माल्यांची सुकन्या. हो हो नाव काय म्हणाल तिचं? नाव अरे नाव ऐकल्या बरोबर मला वाटतं तोंडाला पाणी सुटेल. पण ऐकूया तर खरं. असं नाव तिचं आहे. ऐकूया. तिचं नाव पद्मावती. पद्मावती वा वा. देवर्षी हा तुमच्या शब्दावर मी भरोसा ठेवलाय हा. आणि या क्षणी तरी मी माझ्या मनानं ठरविलाय काय माझ्या दरबारची जबाबदारी माझे मानकरी त्यांच्या माती द्यावी आणि क्षणातच या राजप्रसादाचा त्याग करून निर्माल्य देशीच्या दिशेनं प्रयाण करावं आणि मनातील इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी राजा निर्माल्य यांच्याकडं पद्मावतीची मागणी काय काय खटकलं काय? तुम्ही म्हणत आहात ते सगळंच खरं असं मानणार नाही म्हणजे मी अविश्वासू आहे असं नाही. तर माझं अनहित तुम्ही कधीही करणार नाही पण त्याची पूर्णतः कल्पना आहे मला. हा. तरी पण तुम्ही तिचं वर्णन केलं आहात. हो. त्या वर्णनावर पूर्णतः भरोसा ठेवून मी या क्षणी निर्माल्य देशीच्या दिशेने निघालो होतो. हा. पण संशय मनात निर्माण झाला. कशाचा? एकच जे वर्णन तुम्ही केलं हा. आहात तिच्या म्हणे सर्वांगाला कमलपुष्पाचा सुगंध येतो, दरवळतोय. येतो, येतो. अशी एक आगळी वेगळी स्त्री माझ्यासाठी जन्माला आले. तुझ्यासाठी. पण जे तुम्ही वर्णन केलं हा. आहात तशी अगदी तंतोतंत ती आहे की नाही हे आजमावायचं आहे मला. म्हणजे याचा अनुभव घ्यायचा आहे. तर तुला स्वतः म्हणून स्वानुभव महत्वाचा आहे. अनुभव तुम्ही सांगितलं हा परानुभव झाला. बरोबर. पण मला स्वानुभव मिळवायचा. मग तो मिळेल ना तुला. मिळवायला हरकत काय? कसा मिळेल? अशी संधी आहे. मागणी घालण्यापूर्वी ती मला पाहायला मिळायला हवे. एकांतवासात कुठं? एकटीच पाहणार. सांगा. आहे साधन आहे. साधन आहे? अरे अगदी तुझ्या मनासारखंच होणार. काय म्हणता का? अरे योगायोग जुळूनच आला. खरंच पद्मा सरोवरावर शंभू महादेवाचं देवालय आहे आणि त्या देवालयात नित्यशा परमेश्वराची त्या शंभू महादेवाची भक्ती करण्यासाठी त्या ठिकाणी ती एकटीच असते. सूर्य उदयाबरोबर हिमालयाच्या पायथ्याशी पद्मा सरोवर आहे. पद्मा सरोवर आहे आणि त्या पद्मा सरोवराच्या काठावर एक शिवालय आहे. शिवालय. त्या शिवमंदिरी दिनी प्रतिदिनी हो. पद्मावती पूजनासाठी येते, येते येते. आणि ती मला पाहायला मिळणार आहे. अगदी संधी आहे. मग त्या विजयी प्रथमतः तिला डोळे भरून पाहिल आणि तुम्ही म्हणाला तशी जर का असली राज निर्माल्य यांच्याकडं पद्मावतीची मागणी. नारायण विजयी भव नारायण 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 नारायण. राजानं मला विचारलं आणि राजाला मी सूचित केलंय. पण ही कन्या म्हणजे निर्माल्याची कन्या राजाला प्राप्त होणार की नाही हे कुठं फायदा आहे? भविष्यात फायद्याशिवाय बोललो आहे. असत्य गोष्ट झाली तर राजा सोमेश्वर म्हणतात. यासाठी आपण जरा न्याहाळणी करावी. नारायण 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 नारायण. अरे बापरे, हा मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न बिकट आहे. हा गुंतवा आपण सोडवायला हवा. मग या कामी कोणत्या देवतेचे सहाय्य घ्यावं आणि त्या देवतेकडून हे कार्य होणार? नारायण. हे शिवशंकरा, पार्वती, परमेश्वरा, गिरिजावरा, नागभूषणा, डंबरूधरा, हे पिनाकपाणी तुझ्या चरणी माझी प्रार्थना आहे. देवा, या रंगमंचावर आपण यायचं आहे आणि हे जे शुभ कार्य आहे हे व्यवस्थित पार पाडून सर्वांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण तत्पर व्हावं अशी प्रार्थना तुमच्या चरणापाशी आहे. आणि प्रत्येकाला माझं हेच सांगणं आहे, आपल्या देवाला आपण शोधा, त्याची भक्ती करा, त्याचं भजन करा आणि आपलासा करून घ्या. सावित्य बलाची मुक्ती त्या देवाकडून मिळवा यासाठी माझी एकच प्रार्थना. भज भज मनुजा शिवशंकरा
भज भज मनुजा शिवशंकरा हा भवसागर रे तरण्या हा भवसागर रे तरण्या हरेश्वरा हरिहर मित्र भाया स्मरता हरिहर स्मरता हरिहर स्मरता हरिहर मित्र भाया काम क्रोध मद दाती लया काम क्रोध मद दाती लया जन्म मरण तुकाऊनी फेरा जन्म मरण तुकाऊनी फेरा मोक्षा जातील रे नरा मोक्षा जातील रे नरा हर हर हरेश्वरा करुणानंद गतीश्वर हर हरेश्वरा नारायण नमः शिवाय हर महादेव नारायण रतिमुनी सुंदरा मदन मंदिरी मदनाते वर आनंदाहा मदनाते वर आनंदाहा पहा ना, या पद्मा सरोवरापर्यंत माझं आगमन झालं, पण या पद्मा सरोवरात तरी आगमन झालं. नेहमी यावं, भगवंतांची भक्ती करावी आणि भक्ती करून मनाला तेवढं समाधान प्राप्त होतं. आणि या समाधानासाठी मनातील इच्छा, अतृप्त इच्छा केव्हा परिपूर्ण होईल याच एका पवित्र इच्छेनं या पद्मा सरोवरापर्यंत माझं आगमन झालं. भोलानाथ, माझ्या मंतरच्या ठिकाणी, मनाच्या ठिकाणी असणारी इच्छा, हे सदिच्छा परिपूर्ण होऊ दे, हे सदिच्छा परिपूर्ण होऊ दे. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, शिवाय नमः शिवाय. देवा माझ्या या भक्तीचा माझ्या जीवा भाव अलंकार दीप ज्योतम निरंजन पंचवातम अलंकार दीप ज्योतम निरंजन पंचवातम मुखी सदा नाम गातील या भक्तिता साधू संतम मुखी सदा नाम गातील या भक्तिता साधू संतम गजर सदा शिवनामाचा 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 देवा माझ्या या भक्तीचा माझ्या जीवा भावाचा देवा माझ्या या भक्तीचा माझ्या जीवा भावाचा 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 या भक्तीचा माझ्या जीवा भावाचा देव म्हणजे या ओम नमः शिवाय. बाबा बाबा अरे बापरे
शिकार साध्य झालं नाही म्हणून माझं आगमन झालं. अरे बापरे, एवढा मोठा हा गणपती हा. अरे बापरे, केवढ्या मोठ्या यांच्या पेशा. पाहता क्षणी भीती तर वाटते. भगवान, अहो बाबा, अहो वाचवा. काय ओठ कसे कमळाच्या पाकळीप्रमाणे, अरे बापरे, केस कसे कुरळे कुरळे, डोळे फुटले ते लवकर. कमळ कशी काय बा वर्णन करत आहे. ये कोण? नको, माझ्या सुंदरी मेले. नको धोत्राच्या फुला पण एक विचारू. विचारू. नाही, रागावू नका हो. जरा सावकाश बोला, भीती वाटते. कोण तुम्ही? नाव काय तुमचं? राहता? एक प्रश्न विचार. चुकून चुकले. तुमचं नाव विचारते. कुंभक. काय? कुंभक. कुंभक. नाही, समजलं. पाहता क्षणी समजलं. कुंभक तर कुंभक. नाही, नाव तुमचं कुंभक. या अरण्यात माझं वसतिस्थान. अरे बा, असं सौंदर्य केलं पाहिलं नाही. म्हणजे हे पद्मा सरोवर आणि या पद्मा सरोवराच्या सभोवताली हे जे अरण्य दिसतंय ते माझं आहे. अरे या अरे म्हणूनच अरण्यात फिरता फिरता तुझ्या आवाजाच्या नुसार इथं माझं आगमन झालं. काय तुझा तो आवाज एखादा कोकिळाप्रमाणे पुरे आपण वर्णन केलं. जे वर्णन करण्यासारखं असतं ना त्याचं अवश्य वर्णन केलं पाहिजे. मग हे काय? कुठं? माझ्याशी लग्न कर. कुणाचे? तुझा माझा संसार. काय पण लग्न कर. मला मुलं होतील. लग्न कर म्हणून सांगणारा नवऱ्याचं तोंड पाहा तरी. म्हणजे शोधून सापडणार नाही. एक वेळ पाहिल्यानंतर आयुष्यात पुन्हा कामच होणार नाही. अगं काय म्हणतायत बा? मी कसा पोपट आणि तू कशी मैना. समजलं. पाहता क्षणी दिसले माझ्या सुंदरी. कोण? नाही, नको. बैस अशी माझ्या पास रूप तुझे शान. अरे बापरे, बैस अशी माझ्या पास. बोला ना. अहो बाबा, असा मी कलावंत प्राणी आहे. माझ्याजवळ 21 कला आहे. एक कला तुला दाखवली. समाधान झालं. कला लग्न झालं. पाहण्याची इच्छा नाही. लग्न तुम्ही करतात पण लग्न हे दोघांच्या मताने ठरलं पाहिजे. पण या गोष्टीला माझी सहमती मिळणं अशक्य. म्हणजे संमती मिळणार नाही मिळणार. संमती मिळणार नाही. कारण तुम्ही राहता कुठं तर अरण्याच्या ठिकाणी आणि माझा जो जन्मस्थळ आहे तो एका राजघराण्याचे आणि अरण्यातील अशा प्रकारच्या व्यक्तीचे संबंध घेऊ नकोस. तुला मी कुंजलेलं तेव्हा जेवढी दुर्गंधी येते. एक सांगून ठेवते, काय ते माझ्या मार्गातून सहजासहजीचा बाजूला होत जर नसाल तर जेवढी मी शांत स्वभावाची आहे ना तेवढी संताप लोकांची आहे. लक्षात ठेवा. मी सुद्धा आजपर्यंत तेच केलं. काय केलं? तर माझा शब्द मला सत्य करायचं आहे. तो म्हणजे तुला माझ्या गुळे करायचे. वीराने विजयाच्या धुंदीत जगायचं असतं तर आम्हासारख्या वीर कन्याने आपल्या शिलासाठी मरायचं असतं. तुमची इच्छा तृप्त राहणार ती राहणार पण इच्छा या पूर्ण होणार
अपूर्णच आणि अपूर्णच ठेवणार कोणत्या प्रकारे तोपर्यंत नाही अजून विचार करा बाबा बापरे हसनापूर नरेश राजा सोमेश्वरशी माझ्या देवाला सौत नाही, पण हे वनचरा स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नव्हे. स्वातंत्र्यरूपी स्वैराचारानं इथं ऐदोस बाजवण्याचं कार्य तुझ्या कर्मी घडलंय. तुझं मन अविवेकी चाललंय. त्या अविवेकी मनाला वेद विवेकाचा प्रारंभ करण्यासाठी राजा सोमेश्वराचं आगमन तुझ्यापर्यंत झालंय. काय चाललंय? हे आमचं दोघांचं प्रेम चाललंय. एक खोटं बोलू नको. अरे प्रेम या अडीअक्षराचं महात्म्य जर का तुला कळलं असतं तर असं जबरदस्तीचं प्रेम तू कधीही करू इच्छिलं नसतात. म्हणजे एकच संधी देतोय. तर तुझे बाय नक्की नाही, पण एकच हिचा हस्त धरीन आणि हिच्याशी लग्न करीन. दुष्ट वनचरा वडाच्या झाडावर बसणाऱ्या काग पक्षानं राजवडाच्या कळसावर बसणाऱ्या कपोताची स्वप्न आपल्या जीवनात कधीही रंगवायचे नसतात. अरे जिघळ्यात लपणाऱ्या बेडकीनं हत्तीच्या पाठीवर बसण्याचा नसता अधिकार. आपल्या हत्तीला करून कधी गायचा नसतो. आणि कोण माझा जन्म का आणि या जगताचे अर्थ म्हणतात. माझं कर्तृत्व कोणतं हे प्रत्येकानं पाहायला हवंय आणि त्या मतानं प्रत्येकानं वागण्याचं कार्यही करायला हवंय. आज वाम मार्गाचं अवलंबन तुझ्या घरी घडलं जात आहे आणि म्हणून तुला सांगतोय सत्सद विवेक भावनेनं जर का तुला वागायचं असेल हिच्याशी माझं लग्न होईल तोपर्यंत नाही माझ्या मनात समाधान होणार नाही. मग विनाशकाली विपरीत बुद्धी या विपरीत बुद्धीनं तुझा सर्वनाश हा ठरलेला आहे. अरे माणूस किंवा विकृतीचा अंगीकार करणं संस्कृतीचं खंडन करतो आणि अविचाराचा मार्ग अवलंबन करतो. अर्थात ज्याला विचाराचा मार्ग अवलंबन करेल त्याला शासन करणं हा राजधर्म शिरस्त आहे. माझी जीव जिंदगी संपली तरी चालेल पण माझे शब्द मला सत्यात करायचे आहे. या क्षणी तुझा प्रतिवादी या नात्यानं राजा सोमेश्वर वाचले म्हणून वाचले तरी बरं. तरी बरं. नमस्कार नमस्कार. आओ नमस्कार. नमस्कार. हवा बातम्या अर्थस्वर ऐकले आणि अहवालाच्या अनुरोधाने या मार्गाचं अवलंबन आम्ही केलं. घटनास्थळी आलो आणि घटनाजन्य परिस्थितीचा आढावा घेऊनच
प्राप्त परिस्थितीचं अनुकरण करून तुमच्यावर येणारा महाभयंकर अरिष्ट आम्ही आमच्या अजस्र शक्तीनं दुरापास्त केलं. एका कर्तव्याची पूर्तता झाली, पण अजून आमचं एक कर्तव्य अधुर आहे. त्या कर्तव्य पूर्ततेसाठी उचलत्या पावलानं म्हणून राजा सोमेश्वर पुढे जाणाऱ्या माणसाला कधीही थांबवायचं नसतं. अपशकुनी चिन्ह दर्शविली जातात. तेव्हा पुन्हा आम्हाला थांबविण्याचा प्रयत्न तुमच्याकडे बी होता कामा नये. पुन्हा ते नाही बरं. पण मला सांगा हो काय म्हणतात तुम्ही आम्हाला? कारण तुम्हाला जर काही राग येत नसेल तर मला सांगायचं होतं. राग येणार नसेल तर आता राग येण्यासारखं जर असेल तर मुळीच सांगू नका. तसं काही नाही. कदाचित राग माझ्याकडे वेळ फार कमी आहे. मी एका महत्वाच्या कामात गुंतून गेलोय. तेव्हा ते काय सांगायचं असेल ना ते लवकरात लवकर सांगा. सांगू नको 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 नाही सांगायचं नाही नाही बरं ठीक आहे. येतो. पण पुन्हा ते